नद्यांचे जे किनारे आत्ता आहेत तर त्यामध्ये नो डेव्हलपमेंट झोन करण्यात येतोय. आपण पाहिलं तर केंद्र सरकारनं याला मान्यता दिली आहे. जे काही 100 मीटरवरून तब्बल 50 मीटरपर्यंत नो डेव्हलपमेंट झोन सरकार करणार होतं, मात्र पर्यावरण प्रेमींनी त्यांना विरोध केलेला आहे आणि यानुसार आता 100 मीटर जे काही झोन आहे किंवा जो काही एरिया आहे त्यामध्ये नो डेव्हलपमेंट झोन करण्यात येणार आहे. याच्यामध्ये आपण पाहिलं तर CZMP 2011चे नकाशे आहेत ते आपल्याला वेबसाईटवरती उपलब्ध होणार आहेत आणि त्यानुसार जे काही खाजगी प्रकल्प आहेत ते सुद्धा किंवा सरकारी प्रकल्प आहेत ते सुद्धा या निर्णयामुळे मार्गी लागणार आहेत. जवळपास 0 ते 200 मीटरपर्यंत जे क्षेत्र आहे ते नो डेव्हलपमेंट झोन असेल आणि नदीलगतची जी क्षेत्र आहेत ती 0 ते 100 मीटरपर्यंत असणार असं सांगण्यात आलेलं आहे. यामध्ये बंदर मर्यादा सुद्धा आहेत आणि यानुसार नद्यांचे किनारे ते आकसणार आहेत, कारण 50 मीटरपर्यंत नो डेव्हलपमेंट झोन करणार असल्याचं सरकार तयारीत आहे. आणि दुसरं म्हणजे की CZMP 2011मधून बंदर मर्यादा ज्या आहेत त्या पण वगळलेल्या आहेत आणि यामध्ये कला आणि संस्कृती असेल तर त्यांचीसुद्धा महत्त्वाची भूमिका असणार आहे. वारसा स्थळं असतील, पुरातन वास्तू असतील तर त्या दाखवण्यात आलेल्या आहेत आणि एकूण ही जर गोष्ट झाली तर त्याचं संरक्षण आणि संवर्धन होणार आहे. तर दुसरी बातमी आपली गोवन कन्या आहे. निकोल फारिया हिनं एक ॲप तयार केलेलं आहे. 600 कोटी रुपयांची गुंतवणूक आता या ॲपच्या माध्यमातून झालेली आहे आणि जवळपास आता आपण पाहिलं तर हे जे ॲप आहे ते महिलांसाठी खास करून आहे. या ॲपमध्ये काय असणार आहे तर बँक खातं उघडण्यापासून रक्त तपासणी कशी आणि कुठं करावी, महिलांनी विमा कसा उतरवावा किंवा लग्नाची खरेदी असेल, आरोग्याचे वेगवेगळे प्रश्न या ॲपमध्ये हाताळले गेलेले आहेत. आणि सध्या IIFL आणि यात्रा, स्नॅपर, मेट्रो, ऑफकॅन कर्ज देणाऱ्या वित्तीय कंपन्याच्या बऱ्याच आर्थिक संस्थांनी या ॲपसोबत स्वतःला म्हणजे करार करून घेतलेला आहे, जोडून घेतलेला आहे. आणखी बऱ्याच कंपन्या आहेत त्या या महिलांना मदत करतानाच आपला उद्योग वाढवण्यासाठी या ॲपशी संलग्न होऊ इच्छितात. त्यामुळे हे ॲप एका दृष्टीनं खूप चांगलं आहे. हॅपी वुमन नावाचं हे ॲप आहे आणि लवकरच ते सगळ्यांच्या सेवेत येणार आहे. महत्त्वाचं म्हणजे 8 मार्च म्हणजे जागतिक महिला दिन आहे आणि त्या दिवसाच्या निमित्तानं हे ॲप लॉन्च होणार आहे. संबंध महिलांसाठीचं हे ॲप असणार आहे. जवळपास 600 कोटींची गुंतवणूक या ॲप बनवल्यानंतर झालेली आहे. तसंच आपण पाहिलं तर राज्यातली जी हरित ऊर्जा लक्ष्य आहेत ती 2030 पर्यंत पूर्ण करणार असल्याचं सांगितले. 2023ला हा प्रकल्प जो आहे तो सुरू करणार असल्याचं सांगितलं आहे. त्या 8 वर्षात तो कंप्लीट होईल. हरित ऊर्जा कशी निर्माण करायची आणि यावर विचार करणं सध्या अत्यंत गरजेचं आहे आणि त्यानुसार गोव्यासाठी जे काही लक्ष्य आहे ते खास करून हरित ऊर्जा हे लक्ष्य आहे आणि 2030 पर्यंत ते पूर्ण करणार असल्याचं मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी सांगितलेलं आहे. तसंच मोपा आणि जुवारीसह आयुर्वेदचं एकाच दिवशी उद्घाटन करण्याचं पण सरकारनं केलेलं आहे. याची माहिती केंद्रीय पर्यटन मंत्री श्रीपाद नाईक यांनी दिलेली आहे. मोपा आंतरराष्ट्रीय विमानतळ, नवा जो जुवारी पुलाचा एक भाग आहे तो आणि अखिल भारतीय आयुर्वेद संस्था या तिन्ही प्रकल्पांची तयारी पूर्ण झाली आहे आणि या प्रकल्पांचं उद्घाटन आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात येते. त्यांच्यासाठी त्याच्या डेट्स बघतायत आणि त्यानुसार जे काही ओपनिंग आहे किंवा उद्घाटन आहे ते त्या दिवशी एकत्रपणे केलं जाणार असल्याचं पर्यटन मंत्री श्रीपाद नाईक यांनी सांगितलेलं आहे. आता आपण पाहतो की बेकायदेशीर पर्यटनामध्ये सुद्धा काही तसंच वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सध्या गुन्हेगारीचं प्रमाण वाढतंय किंवा बेकायदेशीर गोष्टी घडत आहेत. तर मिरामारमध्ये बेकायदेशीर व्यवसाय करणारे म्हणजे बोट मालक जे आहेत त्यांच्यावर पर्यटन मंत्री रोहन खंटे यांनी कारवाई केलेली आहे आणि या कारवाईमध्ये नदीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यवहार किंवा परवानगी मिळाल्याशिवाय तिथं व्यवसाय सुरू करता येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र जे मालक आहेत त्यांनी बंदर कप्तान खात्याने आपल्याला मान्यता दिलेली असल्याचं सांगितलेलं आहे. मात्र रोहन खंटे म्हणतात की त्यांना कुठलाही अधिकार नाही या गोष्टींची किंवा या व्यवसायासंदर्भात परवानगी देण्याची. त्यामुळे हा एक विषय आता शिगेला पोहोचलेला आहे.
नंतरची बातमी आहे ती म्हणजे मोपा विमानतळाची. आता सध्या मोपा आणि दाभोळी विमानतळाचा जी काही चर्चा सुरू आहे ती तुफान गोव्यामध्ये चर्चा सुरू आहे. आणि यामध्ये मोपाला आता नेमकं नाव काय द्यायचं याबद्दल मागच्या आठवड्यापासून चर्चा किंवा वेगवेगळी आंदोलनं किंवा बैठकी घेतल्या जातात. यामध्ये मोपाला भाऊसाहेबांचंच नाव द्या असं सांगण्यात येते. भाऊसाहेब बांदोडकर यांचं नाव द्यावं, कारण पहिले मुख्यमंत्री गोव्याचे ते आहेत आणि गोव्याच्या अस्मितेचे प्रतीक, नैतिकतेचा मापदंड, कुळकुंडकरांचे कैवारी असं म्हणून त्यांची खास ओळख आहे. आणि त्यामुळं त्यांनी कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार केला नाही. सरकारी पगार असेल, गाडी बंगला असेल, अशा कोणत्याही गोष्टींचा त्यांनी फायदा घेतला नाही. तर अशा पद्धतीनं त्यांचं जे व्यक्तिमत्व आहे ते गोव्यासाठी आणि संबंध देशासाठी महत्त्वाचं आहे, चांगलं आहे. आणि त्या दृष्टीनं मोपा जे विमानतळ होतं आहे त्याला भाऊसाहेब बांदोडकरांचं नाव द्या असं सांगण्यात येते. आणि अशी मागणीसुद्धा प्राध्यापक सुभाष वेलिंगकर यांनी केलेली आहे. काल पाहिलं तर पेडणेमध्ये ही मागणी झाली आणि या कार्यक्रमामध्ये या राजकीय पक्षांचा आणि कार्यकर्त्यांची यामध्ये उपस्थिती होती. आत्ता आपण पाहिलं सध्या पावसाळा संपतो आहे आणि पावसाळा संपल्यानंतर बळीराजाची धांदल असते ती म्हणजे की पुन्हा शेत तयार करायचं आणि नवीन पीक घ्यायचं. तर बऱ्या ठिकाणी चांगला पाऊस झालेला आहे, काही ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसानसुद्धा झालं आहे अतिपावसामुळं. तर सध्या आता आपण पाहिलं तर पेडणे तालुका असेल, काणकोण असेल, सत्तरी, सांगली, डिचोली या भागामध्ये सध्या शेतकरी बी पेरणी असेल किंवा भाजीपाल्याचं जे पीक असेल त्यासाठी शेतीची तयारी करताना आपल्याला पाहायला मिळतं. तसंच सत्तरी भागामध्ये अजूनही भात कापणीला सुरुवात झालेली आहे आणि आता भात कापणीसुद्धा मोठ्या याच्यात पेडणेमध्ये किंवा सत्तरीमध्ये आता होते. कारण बऱ्यापैकी सत्तरीमध्ये पावसाचं वातावरण पाहायला मिळालं. थोड्याफार प्रमाणात यावर्षी नुकसान झालेलं आहे, पण चांगल्या पद्धतीनं आता भात पीक येत आहे असं तिथली परिस्थिती सांगते. तसंच आता उद्या वडली दिवाळी आहे. वडली दिवाळी म्हणजे तुळशी विवाह आणि त्याची धामधूम सध्या आता गोव्यात पाहायला मिळते. कारण बऱ्याचपैकी बाजारपेठा फुललेल्या आहेत. त्याच्यासाठी ऊस लागतो, शिरमुरे लागतात, चिंच, आवळे जे काही लागतं ते घेण्यासाठी दिना त्यासाठी घेण्यासाठी आता नागरिक आहेत ते मार्केटमध्ये गर्दी करतात आणि ही सगळी लगीन घाई आहे ते आता सध्या गोव्यात पाहायला मिळते. देशाबाहेरची बातमी आपण पाहूयात. इम्रान खान यांच्यावरती काल प्राणघातक हल्ला झाला आणि यामध्ये ते थोडे जखमी झाले, त्यांच्या पायाला दुखापत झालेली आहे आणि तात्काळ त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल केलं आणि सध्या त्याची प्रकृती आहे ती स्थिर आहे. पंजाब प्रांतात एका अर्थाने खळबळ उडाली. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान त्यांच्यावर काल पंजाबमधल्या वजीराबादमध्ये अलाहाबाद चौकामध्ये काल एका अज्ञातांनी त्यांच्यावरती प्राणघातक हल्ला केला. आता त्यांची प्रकृती स्थिर आहे, त्यामुळं काल दिवसभर या गोष्टींवरती चर्चासुद्धा होत होती. तसंच देशात आपण पाहिलं तर 1 आणि 5 डिसेंबरला हिमाचल आणि गुजरातमधलं जे काही विधानसभेचं बिगुल आहे ते वाचतं आहे. कारण 1 आणि 5 डिसेंबरला मतदान होणार आहे आणि 8 रोजी मतमोजणी होणार आहे. पहिला टप्पा हा 89 जागांसाठीचा आहे आणि त्याचं मतदान आहे ते 1 डिसेंबरला होणार आहे आणि दुसरा टप्पा आहे तो 93 जागांसाठीचा आहे. ते 5 डिसेंबरला मतदान होणार आहे आणि मतमोजणी आहे ती 8 डिसेंबर रोजी होणार असल्याचं सांगितलं जातं. एकूण 4.9 कोटी मतदार या विधानसभेसाठी आहेत. त्यामुळं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांचं काय म्हणतो आपण होम ग्राउंड म्हणून आपण ओळखतो गुजरातला. तर तिकडं आता विधानसभा निवडणुकीचा मुहूर्त मिळालेला आहे आणि त्यानुसार आता तिकडं पावलं उचलली जातात. आणि हिमाचलनंतर आता जे गुजरातमधली निवडणूक होते त्याचा परिणाम गोव्यातल्या मंत्रिमंडळाची जी फेररचना आहे त्याच्यावर होतो आहे. कारण आता ही फेररचना आहे ती लांबणीवर आहे. कारण आपण पाहिलं तर ह्या ज्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत या निवडणुका आहेत त्या 2 टप्प्यामध्ये होणार आहेत आणि त्याचा निकाल
निकाल जो आहे तो 8 डिसेंबरला लागणार आहे. त्यामुळं आपण पाहिलं तर काँग्रेसमध्ये 8 आमदार जे आहेत ते गट भाजप सरकारमध्ये सामील झालं. आपण मागच्या महिन्यात पाहिलं, मागच्या 1.5 महिन्यात. आणि त्यानंतर लवकरच मंत्रिमंडळात त्या आमदारांना जागा मिळेल अशी शक्यता होती. मात्र आता जवळपास 1 ते 1.5 महिना उलटून गेलेला आहे आणि यामध्ये त्या 8 जणांना एकालाही कुठलंच पद मिळालेलं नाही. त्यामुळे ते निराश आहेत आणि नेमकं कधी पद मिळणार आणि हे जे काही लांबणीवर चालू आहे आणि आत्ता जे गुजरातमध्ये हिमाचलनंतर जे काही निवडणुका होत्या त्यामुळं पूर्ण भाजप असेल किंवा आता गोव्यामधलं जे काही पदवाटपाचं जे काही प्रकरण असेल किंवा घटना असेल ती थांबलेली आहे. त्यामुळं एकीकडे निराशा आहे आणि एकीकडे होप्स आहे. या दृष्टीने आता सध्या गोव्यात हालचाली होत आहे. तर एकंदरीत आजच्या या काही घटना होत्या दैनिकातल्या त्या आपण या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला या विस्तारानं वाचायचे असतील तर तुम्ही दैनिक गोमंतकचा अंक घेऊ शकता, वाचू शकता. तसंच तुमच्या वेबसाईटवरती दैनिकगोमंतक.com यांच्या वेबसाईटवरती वाचू शकता. तसंच यूट्यूब आणि फेसबुकच्या माध्यमातून या संदर्भातले व्हिडिओ आणि पोस्टसुद्धा तुम्ही पाहू शकता. उद्या आपण याच वेळेला भेटूया. सकाळी 9 ते 9:30च्या दरम्यान आपण लाईव्ह येत असतो आणि दैनिकातल्या बातम्याचा थोडक्यात आढावा घेत असतो. तर आज आपण इथेच थांबूयात. पुन्हा भेटूया याच वेळी. तोपर्यंत नमस्कार.